जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जळगाव जिल्ह्यात व प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रात 5 जिल्ह्यांमध्ये शासकीय पशु महाविद्यालय व्हावं हा निर्णय भाजप सेनेच्या युतीमध्ये एकनाथराव खडसे मंत्री असताना घेण्यात आला होता आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये देखील याचा उल्लेख झाला होता। एक पशु महाविद्यालय हे अमरावतीला व्हावं आणि दुसरं जळगावात असा प्रस्ताव खडसेंनी भाजप सेनेच्या युतीत असताना केला होता। मात्र सद्यस्थितीत सरकार हे पशु महाविद्यालय जळगावऐवजी अकोल्याला करत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रावर एक प्रकारे या सरकारने अन्याय केला असल्याचा आरोप एकनाथराव खडसे यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे। महाराष्ट्रातलं वेगळं केलं पाहिजे, वेगळं केल्याने काय होईल आणि कुठे जोडलं गेलं पाहिजे का, खानदेश स्वतंत्र राज्य केलं पाहिजे। हे बघा, ज्यावेळेस वेगळं करण्याची भूमिका येते त्यावेळेस मनापासून ती भूमिका नसते। महाराष्ट्रामधनं वेगळं होण्याची भाषा करणं हेच मुळात करंटेपणाचं आहे। पण असं का वाटतं की खानदेशसाठी स्वतंत्र काहीतरी व्यवस्था असल्या पाहिजे, स्वतंत्र खानदेशसाठी प्रगतीच्या दृष्टीने व्यवस्था असल्या पाहिजे, कारण त्या ठिकाणी विकास होत नाही। नाहीतर महाराष्ट्र हा एकसंघ राहिला पाहिजे, एकसंघ असला पाहिजे, ही आमची भूमिका, स्पष्ट भूमिका आमची आहे। परंतु ज्यावेळेस सातत्यानंच तुम्ही अन्याय करत असाल तर काहीतरी खानदेशसाठी काहीतरी या उत्तर महाराष्ट्राचे स्वतंत्र अशा व्यवस्था करा की ज्याच्याकडनं ह्याचा अनुशेष दूर होईल, ज्याच्याकडनं आम्हाला त्या माध्यमातनं ह्या जो सारे प्रकल्प आहे ना, मनातच इच्छा येणार नाही काय महाराष्ट्रातनं वेगळं व्हावं। जळगाव जिल्ह्यामध्ये कायमच उष्णतामान जास्त राहतं आणि यावर्षीचं उष्णतामानाने उच्चांक गाठलेला आहे। महाराष्ट्रामधलंही उष्णतामान मोठ्या प्रमाणावर आहे। अशा स्थितीत उष्णतामानामध्ये उष्माघातामुळे अनेक व्यक्ती आणि जनावरांचे मृत्यू दरवर्षी होतात, याही वर्षी त्याची संख्या मोठी आहे। ह्या उष्माघाताने मरणारे जे आहेत ते नैसर्गिक आपत्तीग्रहित धरून निसर्गाच्या कोपामुळे ते मरतात, ते काही कुणाच्या ॲक्सिडेंटमुळे किंवा असे मरत नाही। म्हणून नैसर्गिक आपत्ती समजून या उष्माघातामुळे मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या वारसांना किमान 5 लाख रुपये दिले पाहिजे आणि जे जनावरं वगैरे मरण पावलेले त्यांनाही त्यांच्याही मालकांना काही मदत मिळाली पाहिजे अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे मी केलेली आहे। आणि आत्ता जुलैच्या अधिवेशनामध्ये परत सरकारला विनंती करणार आहे की बा उष्माघाताने जो मृत्यू पडत असेल तो मृत्यू अपघाती मृत्यू न धरता ॲक्सिडेंट नैसर्गिक आपत्ती धरून त्याला मदत मिळावी। राजकारण आहे असं मला वाटत नाही, पण ही निष्क्रियता आहे। सार्वजनिक विकासाच्या कामासंदर्भामध्ये काहीतरी आस्था असावे लागते, ते पूर्ण करावं यासाठी प्रयत्न करावे लागतात। आपले मतदारसंघ विकसित करण्यासाठी आपण जेवढा प्रयत्न करतो त्यापेक्षा दुप्पट वेगाने हा जळगाव जिल्हा विकसित झाला पाहिजे, आमचा खानदेश विकसित झाला पाहिजे, आमचा उत्तर महाराष्ट्र विकसित झाला पाहिजे, यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे। आणि म्हणून सातत्यानं आता आमची मागणीच वाढलेली आहे की आमच्या ह्या ठिकाणी हे प्रकल्प जर अशा स्वरूपाचे हलवले जात असतील, आमच्या या खानदेशवर अन्याय होत असेल, तर मला वाटतं महाराष्ट्रामधून आता खानदेश हा वेगळा काढण्याची आवश्यकता आहे। नाही, राज्यकर्त्यांचे उदासीनता आहे, दुसरं कुणाला मी काय म्हणू शकतो। जे राज्यकर्ते आहेत, दादागिरीचे भाऊ महाजन इथले मंत्री आहे, गुलाबभाऊ इथले मंत्री आहे, चांगले प्रभावी मंत्री आहेत, बोलताना सांगताना तरी जोराजोरात बोलतात। ह्या कामांसाठी वेग आणा ना, हे कामं तर याच्यामध्ये करा ना, आम्ही सहकार्य करू, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं। एकीकडे गुलाबराव पाटील, जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या 10-12 वर्षापासून अनेक मोठ्या प्रकल्पांना मंजुरी मिळालेली आहे। काही प्रकल्प पाईपलाईनमध्ये आहेत आणि त्या कालखंडामध्ये ते मंजुरीपर्यंत पोहोचून गेलेले आहे। परंतु गेल्या 10 वर्षामध्ये 8 वर्षामध्ये असं लक्षात आलं की ह्या प्रकल्पांना वेग तर आला नाहीच, परंतु इथले जे प्रकल्प आहेत ते बाहेर जिल्ह्यामध्ये हलवल्याचा प्रयत्न होतो आहे। त्यामधलं महत्त्वाचं म्हणजे अगदी अलीकडच्या कालखंडामध्ये परवा मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला पशुवैद्यकीय महाविद्यालय, तर शासकीय पशु महाविद्यालय जे जळगावसाठी मंजूर होतं त्यासाठी सालबर्डी येथे 60 एकर जागा
त्यांच्या नावावर करून देण्यात आली होती. नंतर उर्वरित त्या ठिकाणी बाकीच्या ठिकाणी जागा जी आहे ते जळगावला म्हणजे जे नवीन मेडिकल कॉलेज आहे त्याच्या बाजूला घेण्याचं त्यांनी ठरवलेलं होतं. त्या जागेची पाहणी धरून ती पण अंतिम झालेली होती. अशा स्वरूपामध्ये तो प्रकल्प अकोल्याला हलवणं म्हणजे खान्देशवर अन्याय केल्यासारखा आहे, उत्तर महाराष्ट्रावर अन्याय केल्यासारखा आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणजे खान्देशसाठी महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठ राहून हे कृषी विद्यापीठाचं विभाजन करून खान्देशला कृषी विद्यापीठ द्यावं असा निर्णय तत्त्वतः सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्यासाठी ते कमिटी नियुक्त केली होती. त्या कमिटीनेही या ठिकाणी जाऊन अंतिम अहवाल पॉझिटिव्ह दिलेला आहे, परंतु गेल्या 6-7 वर्षापासून तोही प्रस्ताव या ठिकाणी प्रलंबित आहे. तापी सिंचन विकास महामंडळाचे कामं मोठे प्रलंबित आहे. या ठिकाणी गिरीश महाजन मंत्री महोदय असताना त्यांनी त्या कालखंडामध्ये टेक्स्टाईल पार्कची घोषणा केली, ती टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी नाही. मग ठिकाणी हॉर्टिकल्चर कॉलेजला या ठिकाणी पाल तालुका राव या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. 100 एकर जागा त्यांच्या नावानं लावलेली आहे, तत्वतः त्यांना मंजुरी मिळालेली आहे, परंतु अद्याप त्याच्यावर कारवाई झाली नाही. लिंबूवर्गीय संशोधन केंद्राला तत्वतः मान्य आहे, त्याच्यासाठी जागा दिलेली आहे 40 गावला. याबरोबरीला मत्स्यबीज संशोधन केंद्र हतनूरजवळ त्याच्यासाठी केलेलं आहे. टिशू कल्चर केळीच्या टिशूसाठी ऊती संवर्धन केंद्रासाठी 54 एकर जागा ही रावेर तालुक्यामध्ये त्यांच्या नावावर करून देण्यात आली आहे, परंतु पुढे कार्यवाही नाही. असे अनेक प्रकल्प जिल्ह्यामधले जे आहे ते तसेच जे पेंडिंग आहे. इथले पालकमंत्री आणि आतले इथले जे मंत्री आहेत ते गेल्या 8-10 वर्षापासून मंत्रिपदामध्ये आहे, आणि आमचे गिरीशभाऊ महाजन तर उपमुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचे असं समजलं जातं. माननीय गुलाबरावजी पाटील हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे असं समजलं जातात. पण या ठिकाणचे जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना बाकी वेग आलेला नाही. यापूर्वी शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजला आम्ही मान्यता आली होती, ते चालू केलेलं आहे. अल्पसंख्याक समाजासाठी जे शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज आहे डिप्लोमाचं, ते 100 कोटी रुपयाच्या प्रकल्पाला आम्ही मंजुरी दिली होती. त्यातल्या प्रकल्पाचे जवळपास 60 कोटी रुपयाचं काम आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे, यावर्षी कदाचित ते सुरू होऊ शकेल. त्याबरोबरीला अशा अनेक प्रकल्प माझ्या कालखंडामध्ये जे होते त्या प्रकल्पांनाही त्या ठिकाणी वेग आलेला आहे. सारंगखेडा, सोलवाडा, प्रकाशा वगैरे बॅरेजेस पूर्ण झालेले आहे. अगदी या बॅरेजमध्ये आता शेळगावला थोडंफार पाणी थांबलेलं आहे, परंतु उपसा सिंचन योजना गेल्या 8-10 वर्षामध्ये न झाल्यामुळे शेतीला पाणी मिळत नाही असं आहे. म्हणजे अथांग पाणी थांबलेलं आहे आणि शेतीला पाणी मिळत नाही यासाठी कोणत्याही मंत्र्यांनी कधीही मीटिंग घेतल्याचं मला तरी आठवत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटायचं आहे की या जिल्ह्यातल्या नागरिकांनीही या ठिकाणी आता एकंदरीत उठाव करण्याची आवश्यकता आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या नागरिकांनी उठाव करण्याची आवश्यकता आहे. सरकारवर दबाव वाढवण्याची आवश्यकता आहे. हे विकासाचे प्रकल्प आहे आणि डेव्हलपमेंटच या ठिकाणी जर थांबली असेल, रोजगार मिळत नसेल, तर मग कुणाकडे बघायचं? मग मंत्री महोदय काय करतायत, पालकमंत्री काय करतायत? जे मी म्हणणारे मंत्री महोदय आहेत की मुख्यमंत्री महोदयांचे आम्ही अत्यंत जवळचे आहे, उपमुख्यमंत्री मंत्र्यांच्या जवळचे आहेत, तर अशांना विनंती आहे माझी की तुमची प्रतिष्ठापणाला लावा आणि आमच्या या जिल्ह्याच्या विकासाचे जे प्रकल्प आहेत ते मार्गी लावा. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.